लॉक कर लॉक कर सिक्युरिटी. लॉक. हां आता इकडं ही एचं लॉग इन केलं. हां इकडं इकडं कसं करायचं, zoom.us जायचं, साइन इन बरोबर आहे की आलं की म्हणायचं, आता डायरेक्ट चालूच करायचं आहे. आणि इथं स्टार्ट म्हणायचं. स्टार्ट म्हणलं की इकडे येते बघ, लिव्ह अँड स्टार्ट येते, कॅन्सल म्हणायचं. हां मग आता इथं इथे लॉन्च डाउनलोड नाव म्हणायचं. इथं इथं खाली Join जॉईन from- फ्रॉम ब्राउझर येतं. हां ती म्हणायचं का. बर आता चालू झाली. आणखी अजून काहीतरी असणार लागायचं. संपलं झालं सर. आता आणि तुला इकडची स्क्रीन शेअर करायची असेल हां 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 तर इथं जायचं, हे सिलेक्ट करायचं, शेअर म्हणायचं. जर तू बोलत असला हां तर इथं क्लिक करायचं नाही, आणि जर बाहेरचा माणूस बोलत असला तर इथं क्लिक करायचं. ह्या पीसीवरचा जर माणूस बोलत असला तर इथं क्लिक करायचं नाही. ह्या हा, आणि ह्या तुझ्या लक्षात आलं का, ही दोन्ही एकच पीसी आहेत. हां हां बाहेरचा म्हणजे बाहेर थर्ड पर्सन तिकडे. थर्ड पर्सन. म्हणजे आज जर मुनीर सय्यद जी बोलले त्यावेळेस तुम्ही इथं टिक केलं, हां. आणि आता आपण करतो त्यावेळेस टिक करायचं करायचं नाही. हां, विषय फिनिश. ओके. शेअर म्हणायचं झालं, त्यांना दिसतं तुझी काय ओपन. मग आता इथं काल मला एक काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे का, ह्या डिव्हिजन मधला कुठला तरी विद्यार्थ्याचा एक माईक ऑन होता आणि ती लय काय काय आवाज ऐकू आला. इकडून करायला तर इथं जायचं, तर तो विद्यार्थी तर पार्टिसिपेंट मध्ये दिसतच नव्हता. नाही दिसतंय, काय अडचण नाही. ते वर येत असेल उलटा पहिल्या सुरुवातीला. अं, काय म्हणताय? मोटरसायकल विथ गिअर. मोटरसायकल म्हणजे MCWG जी. आलो आलो बरं. हां हां नाही आलो बरं का, माझ्या मी वेगळंच काम लागलं मला. तुम्ही त्या केबिनला बसला होता. कधी हो? बर ठीक आहे, आलो मी आलो. आज तर नाही टॉप इथं स्टॉप स्टेरिंग म्हणायचं नाही. बाहेर गेलो जरा, इथं हे चालू काय झालं की. दाखवतो हे त्यांना दिसत नाही. करेक्ट. बघ ही इथं बघ, हे प्रिव्ह्यू आहे. इथं मी जर आता ओपन पोरांना केलं, माहिती समजतंय का नाही, लय अवघड आहे. दुसरं ओपन केलं तर त्यांना इथं दिसतं. दोन्ही साईडचं अॅनोटेशन ऑफ करायचं आपण. अॅनोटेशन हे तुम्ही करायचं. सेटिंग मोर मध्ये इथं आपण शेअर मोर मध्ये असतं अॅनोटेशन. इकडे शेअर केल्याशिवाय कसं होणार? शेअर स्क्रीन नाहीच केलेली ना आपण केलं शेअर इंटरेस्टिंग केली. ठीक आलं लक्षात. स्टॉप शेअर. पण आहेत मला सोबत. Is my screen is visible to you all? Why the student says that zoom kara,
in the chat box the student saying that who is D26. D26, what is your problem? Will you please put in the chat box? D26. Current slide is not visible, but if I your first slide, sir, first slide आहे ना, screen is not change. Okay. Let me check. Let me check. Now it is okay. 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 I will repeat my question. As a human being, we want strong and healthy relationship with the other person, other human being. What is your answer? Yes. The students reply me in the chat box. That answer is yes. So this is naturally acceptable. It means that this is our one of the feeling, or this is the feeling of all human being. And what is that feeling? We want to live our life with a strong and healthy relationship with others. This is a tagline for our discussion is there. What is the tagline? We want to live the life with a strong and healthy relationship with others. This is the tagline of our discussion. Now we have to think on it. Have you do the some kind of efforts to maintain the strong or healthy relationship in our life? म्हणजे आपल्याला माहित आहे की आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपले इतर व्यक्तींबरोबर स्ट्रॉंग आणि हेल्दी रिलेशनशिप हे असायला पाहिजे, हे आपल्याला मान्य आहे. मग आपण ते स्ट्रॉंग रिलेशनशिप मेंटेन करण्यासाठी प्रयत्न करतो का? किंवा काही एफर्ट्स, कोणते एफर्ट्स आपण घेतो की जेणेकरून आपण आपले रिलेशनशिप हे स्ट्रॉंग बनवले पाहिजे. आता ते रिलेशनशिप स्ट्रॉंग आणि हेल्दी म्हणजे नेमकं काय, आता ते आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. की पहिल्यांदा हा पार्ट क्लिअर होणं गरजेचं आहे की नेमकं स्ट्रॉंग आणि हेल्दीच कशाला म्हणायचं. म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की एखाद्या आपल्या मित्राला एक्झाम मध्ये थोडासा एखादा क्वेश्चन्स येत नव्हता, तो आपण दाखवला म्हणजे आपलं रिलेशनशिप आपण स्ट्रॉंग केलंय. नो, इट्स स्ट्रॉंग. बघा, कारण ते लक्षात येणं फार गरजेचं आहे. एखाद्या आपल्या मित्राला एक्झाम मध्ये थोडस कुठंतरी काहीतरी दाखवणं हे म्हणजे आपली मैत्री नव्हे. गेट इट माय पॉइंट. किंवा एखाद्या आपल्या मित्राला जे ऑड थिंग्स आहेत ते करायला मदत करणं म्हणजे मैत्री नव्हे, किंवा ते स्ट्रॉंग रिलेशनशिप नव्हे. Now we are trying to discuss here what kind of values are required to maintain the strong and healthy relationship is there. Okay, so let's we start.
Now, my basic question is that why we want the strong relationship or the healthy relationship with the other human beings? Why we expect these things? You can unmute yourself and you can give me that answer. Why we actually want a strong or healthy relationship in our life? What is that expectation? Can you share something? सर ते बॅड कंडिशन म्हणजे कोणाच्या तरी बॅड कंडिशन कोण असेल मध्ये त्याच्यामध्ये आपण त्यांना मदत करतो त्याच्यासाठी आपल्याला रिलेशनशिप पाहिजे. बरोबर. म्हणजे एखाद्या बॅड सिच्युएशनच्या वेळेस आपल्याला मदत करणार किंवा दुसऱ्याला कोणतरी मदत करणार पाहिजे म्हणून स्ट्रॉंग रिलेशनशिप पाहिजे. व्हेरी गुड. एनीवन एल्स? For sharing happiness and sadness with them. फॉर शेअरिंग दॅट हॅपीनेस अँड Sadness with सॅडनेस विथ अदर्स. ओके. एनिथिंग एल्स? For reducing stress. फॉर रिड्युसिंग Stress. Okay, for reducing the trace. Very good. That's why we want that relationship. Anyone आपल्याला else? चांगलं काय आणि वाईट काय हे सांगायला रिलेशनशिप पाहिजे सर. व्हेरी गुड. आपण आपल्यामध्ये किंवा दुसऱ्यामध्ये आपल्याला चांगलं काय आणि वाईट काय हे पण सांगण्यासाठी आपल्यासाठी रिलेशनशिप हवे. व्हेरी गुड. एनीवन एल्स? योग्य मार्ग दाखवण्यासाठी. योग्य मार्ग दाखवण्यासाठी रिलेशनशिप पाहिजे. ओके. We have continuous happiness. That's why we have two relationship. We want that continuous happiness. That's why we want that relationship. Okay. आपण एकमेकांना समजून घेण्यासाठी. एकमेकांना समजून घेण्यासाठी. व्हेरी गुड. एकमेकांच्या सुखदुःखांना शेअर करण्यासाठी. व्हेरी गुड. एकमेकांचा विश्वास टिकवण्यासाठी सर. ओके. व्हेरी गुड. नाव आता हे तुम्हाला लक्षात आलंय की आपल्याला रिलेशनशिप ही आपली स्ट्रॉंग आणि हेल्दी पाहिजे आणि ती कशासाठी पाहिजे असेल. सो ॲज our basic motto is that we want that continuous happiness and the prosperity. And now here when we want that the relationship, now we are not actually thinking about ourselves only. We must think about that the other person. And that's why in any relationship there is a need of a mutual happiness. आता तो आपल्या एकट्याचा हॅपीनेस नाहीये तर तो त्या दोन्ही व्यक्तीमध्ये हॅपीनेस पाहिजे. त्याला म्हणलं गेलेलं म्युच्युअल हॅपीनेस. दिस इज द बेसिक मोटो बिहाइंड दॅट द एव्हरी रिलेशनशिप इज दॅट. मग तुम्ही म्हणसाल की एखाद्या सिच्युएशनला का मदत होईल, परंतु ती मदत झाल्यानंतर दोघंही आनंदी असणार आहेत. किंवा एखाद्या अडचणीच्या वेळेस आपला मित्र आपल्याकडे धावून आलेला आहे, डेफिनेटली वी फील हॅपी कारण तो आपल्या कामाला आलेला आहे. गेट इट माय पॉइंट. इट मीन्स दॅट द बेसिक मोटो बिहाइंड आवर एव्हरी रिलेशनशिप or in the relationship is nothing but the mutual happiness. म्हणजे आपण स्वतः पण आनंदी एक्सपेक्ट करतो आणि आपण दुसरा व्यक्ती पण आनंदितच एक्सपेक्ट करतो. दॅट इज कॉल्ड ॲज अ म्युच्युअल हॅपीनेस. दिस इज द बेसिक मोटो बिहाइंड दॅट द एव्हरी रिलेशनशिप इज दॅट. इज इट राईट? अँड दिस म्युच्युअल हॅपीनेस इन द रिलेशनशिप डिपेंड्स ऑन नंबर 1 रेकग्निशन ऑफ डिफायनाइड फिलिंग्स. मग आता त्याच्यामध्ये फिलिंग्ज आहे. रिलेशनशिप म्हणजे दुसरं तिसरं काय नसून काय म्हणतोय आपण त्याला ते फिलिंग्ज म्हणतोय. मग त्या फिलिंग्ज म्हणजेच नथिंग बट द व्हॅल्यूज आहेत. मग त्या व्हॅल्यूज आपण त्या रिलेशनशिपमध्ये रेकग्नाइज केल्या पाहिजेत, लक्षात ठेवल्या पाहिजेत, जपल्या पाहिजेत, ओळखल्या पाहिजेत, समजून घेतल्या पाहिजेत. गेट इट माय पॉइंट. सेकंड इज देअर फुलफिलमेंट. फक्त ते समजून चालणार नाही तर त्यांची फुलफिलमेंट पण चालली पाहिजे. नाहीतर फक्तच मला माझ्या रिलेशनशिपमध्ये मला माहिती आहे हे पाहिजे ते पाहिजे हे पाहिजे, पण तू खरंच ते फुलफिल होतात का? दॅट वी हॅव टू टेक केअर. दॅट वी हॅव टू इन्व्हेस्टिगेट. इज इट राईट? अँड द थर्ड थिंग इज दॅट द राईट अंडरस्टँडिंग ऑफ देअर फुलफिलमेंट. त्याच्यामध्ये राईट अंडरस्टँडिंग हवी आहे. म्हणजे काय की मी आता जस्ट एक एक्झाम्पल दिलं की एक्झामच्या वेळेस एखाद्या मित्राला मदत केली. काय वाटतं तुम्हाला हे खरंच रिलेशनशिप किंवा हे राईट अंडरस्टँडिंग आहे का? नाही, हे राईट अंडरस्टँडिंग नाहीये. लक्षात येत आहे? म्हणजे आपण
रिलेशनशिप स्ट्रॉंग करण्यासाठी जर आपल्यामध्ये राईट अंडरस्टँडिंग नसेल किंवा रिलेशनशिपमध्ये जर राईट अंडरस्टँडिंग नसेल तर डेफिनेटली ती रिलेशनशिप स्ट्रॉंग होणार नाही. And if we want to make our relationship strong and healthy, we need to identify these three things in our relationship. One is nothing but the values, second one is nothing but their fulfillment, and third one is nothing but the right evaluation of their fulfillment. म्हणजे ते बरोबर आहे का नाही. कारण चुकीच्या मार्गानं जे काही गोष्ट घडणार आहे त्याच्यामध्ये आपले रिलेशनशिप हे स्पॉइल होणार आहेत. अँड नाउ अ डेज we are facing the same problem in, or that all human beings facing the same problem in the relationship is there. And now we just try to have the focus on only the first thing, which is nothing but the values in the relationship is there. The feeling of relationship as the basis of harmony in that family is there. This is right. So the harmony in the family has the primarily to do with the fulfillment of the relationship between one human being and that other human being is there. As we know that we are the basic unit of a family, means we born in a family, so our first thing is that we must maintain the good and healthy relationship with the family members, and this is the primary importance. And then we go to the next step, that is nothing but in the society, and then further step is with the nature is there. So in order to fulfill the relationship, it is necessary to understand the relationship. What is nothing but the relationship? So the four important aspect in that relationship, which is nothing but this relationship is in between self I and the other self I. बघा, त्यासाठी अजून एक पुन्हा एकदा तो मुद्दा इथं आलेला आहे. द रिलेशनशिप इज इन बिटवीन सेल्फ आय अँड दॅट अदर आय. बॉडी नेव्हर टेक पार्ट्स इन द रिलेशनशिप. मग आता तुम्ही विचार करायचा आहे की आपण आय वरती आय बरोबर रिलेशनशिप मेंटेन करतोय का बॉडी बरोबर रिलेशनशिप मेंटेन करतोय. आणि आपला मेन प्रॉब्लेम इथंच आहे. Because we are always give the focus towards that the body, but we never think about that I. But the relationship is always with the I only. That fact you please keep in your mind. Is it right? There are feelings in relationship in oneself and that other self, and these feelings can be recognized. They are definite, आणि त्या feelings definite आहेत, त्या recognize करू शकले जातात. The fulfillment of these feelings and their right evolutions lead to the mutual happiness. आणि आपल्या प्रत्येक रिलेशनशिपचा जो काही मोटो आहे म्युच्युअल हॅपीनेस, तर त्याच्यासाठी आपल्याला रिलेशनशिपमध्ये व्हॅल्यूज मेंटेन करावं लागणार आहेत, त्याची फुलफिलमेंट करावी लागणार आहे, त्याचं राईट इव्हॅल्युएशन करावं लागणार आहे, तर आणि तरच म्युच्युअल हॅपीनेस असू शकतो त्या रिलेशनशिपमध्ये. These are the four basic aspects behind the relationship is there. Now just try to think about that the first part, the relationship is between oneself, I1, and other self, I2. Purposefully I have just taken this part here. So you can read it. The relationship is always there. Relationship ही आहे. We need not necessary to, or it is not necessary to create the relationship. That all relationship is already exist. We all are human being. It means that the relationship is exist. We have to just understand it. ते आपल्याला फक्त ओळखायचे आणि ती मेंटेन करायचे, ती फुलफिल करायचे. That's why I have written the sentence here. The relationship is already there. We do not have to construct or create the relationship. All we need to do is to understand the relationship and fulfill it. It is the self which is recognizing the relationship. म्हणजे जो आपणच आहे, मी आहे, आय आहे, जो रिलेशनशिप रेकग्नाइज करणार आहोत, नॉट द बॉडी. बॉडी नाही आहे. इट इज द सेल्फ विच रिलेट्स टू द अदर. जी दुसऱ्याबरोबर आपण रिलेशनशिप मेंटेन करणार आहोत, नॉट अ बॉडी. दॅट्स वाय वी से दॅट द रिलेशनशिप इज in between oneself I1 and other self I2 is that.
There are feelings in relationship. In one self I1 and other self I2 is there. Feelings are in the self. कारण आपल्याला माहित आहे ज्या काय फिलिंग्स असणार आहेत त्या आय मध्ये असणार आहेत, त्या बॉडीला माहित नाही. बॉडी इज अ मटेरियलिस्टिक थिंग. इट्स राईट. सो द फिलिंग्स आर इन द सेल्फ, नॉट इन द बॉडी. इट इज द सेल्फ विच हॅज द फिलिंग अँड विच रेकग्नाइज द फिलिंग. म्हणजे फिलिंग असणारा आणि रेकग्नाइज करणारा पार्ट जो आहे तो आयच आहे. द बॉडी इज मटेरियलिस्टिक. टू अंडरस्टँड द रिलेशनशिप वन हॅज टू अंडरस्टँड द सेल्फ. मग जर आपल्याला जर रिलेशनशिप खरंच ओळखायची असेल तर डेफिनेटली आपल्याला पहिल्यांदा स्वतःला ओळखावं लागेल. अँड देन वी नीड टू हॅव द नॅचरल ॲक्सेप्टेबल फिलिंग्स इन द सेल्फ. म्हणजे आपल्यामध्ये पुन्हा ते नॅचरल ॲक्सेप्टन्स लेवल असली पाहिजे. आता नॅचरल ॲक्सेप्टन्स म्हणजे काय की मी जे सांगितलं की बाबा एखादी आपले दुसरा व्यक्ती जर एखादा रॉंग थिंग करत असेल तर डेफिनेटली आपण त्याला सपोर्ट केला नाही पाहिजे किंवा त्याला त्याच्यामध्ये अंडरस्टँडिंग करून दिलं पाहिजे की तू जे करतोय ते रॉंग आहे. दॅट इज कॉल्ड ॲज अ नॅचरल ॲक्सेप्टेबल थिंग्स. मग ते समजण्या इतकं आपल्यामध्ये कॅपॅसिटी असली पाहिजे. दॅट्स वाय द फर्स्ट टास्क इज वी हॅव टू अंडरस्टँड आवर सेल्फ फर्स्ट. म्हणजे आपण स्वतःला पहिल्यांदा ओळखायला शिकलं पाहिजे. दिस इज द बेसिक थिंग इज दॅट. सो नाउ हिअर आय हॅव जस्ट शोन हिअर दिस इज, यू कॅन से that orange color eye is nothing but ourself having a relationship with the green color eye is nothing but that other self. So the relationship is always in between I and I. Recognize the value in relationship. First we need to recognize that value, then the fulfillment of that values, then evaluate the fulfillment of that values and that mutual happiness. This is the ultimate aim behind that every relationship is there. Is it right? So now let me go to that the next slide directly. So now we just have that the focus on the values in relationship because this is the first part in that relationship, and there are total 9 values are there in every relationship. Now you can see that what are these 9 values. If you see that the trust, this is the foundation value of a relationship. Now why we say that foundation value? Because every relationship start with a trust only, that we call it a vishwas. The second one is respect, samman. Third one is affection, mamta. Then fourth one is a care, sneha. Then guidance, vatsalya. Reverence, shraddha. Glory, gaurav. Gratitude, krutadnyata. And the last one is love, prem. And that love or prem, that is we call it a complete value. As I say that every relationship starts with a trust, and that's why the trust is called as the foundational value of a relationship. And if we have that all these things, then we say that it's a love or prem, that is we call it a complete value. And now we will have the discussion on one by one. All these 9 values are there. Okay. Now if you see that the current scenario, if you just look towards that the current status, current scenario, then you will observe that the problem today is that we assume ourselves to the body. म्हणजे आपण आयला फोकस करत नव्हतो, आपण कशाला फोकस करतोय? आपण बॉडीला फोकस करतोय. And we actually consider that the relationship is related to body only. This is our misunderstanding. And that's why we are facing a lot of problem in our life. So the problem today is we assume that ourselves to the body, and we assume that the relationship on the basis of a body. And therefore fail to understand the relationship, and consequently we fail to fulfill it despite all our good intention. जरी म्हणजे आपले इंटेन्शन जरी चांगले असेल तरी देखील आपण रिलेशनशिप चांगली ठेवू शकत नाहीये, व्यवस्थित मेंटेन करू शकत नाहीत, बिकॉज वी हॅव गिवन द फोकस ऑन द बॉडी. Is right? This is the current scenario is that the problem are due to the absence of one or more right feelings. म्हणजे आपल्यामध्ये
किंवा इतरांमध्ये वन ऑर मोर राईट फिलिंगचा अब्सेन्स आहे. अँड दॅट्स वाय वी आर नॉट गोइंग टू बिल्ड द स्ट्रॉंग ऑर हेल्दी रिलेशनशिप विथ द अदर पर्सन इज दॅट. We always try to have the focus on the physical facility. आपण कायम फोकस कशाला करतोय? फिजिकल फॅसिलिटीला करतोय. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, पैसा, गाडी, मोबाईल, लॅपटॉप, एव्हरीथिंग. वी ऑलवेज गिव्ह दॅट द मोर फोकस ऑन दॅट फिजिकल फॅसिलिटी. वी नेवर थिंक ऑन द फिलिंग्स. आपण त्या दुसऱ्यांच्या फिलिंग किंवा आपल्या स्वतःच्या नॅचरल ॲक्सेप्टन्सवरती डिपेंड असलेल्या फिलिंगचा किती टक्के विचार करतो? इट इज डेफिनेटली दिस इज द पार्ट ऑफ अ सेल्फ एक्सप्लोरेशन. म्हणजे हा एक सेल्फ इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे की आपण फिजिकल फॅसिलिटीला किती फोकस करतो आणि आयला किती फोकस करतो, सेल्फला किती फोकस करतो, फिलिंगला किती फोकस करतो. Definitely you just try to think on it, because this is the question, this is the matter of self exploration. Is this right? This is the current scenario. So the fulfillment of the feelings in the relationship and their evolution leads the mutual happiness. We actually want that our all feelings are naturally acceptable. They naturally acceptable paijet. Is this right? Then we can create the strong the relationship with our others, and definitely it will lead that the mutual happiness is there. Is it right? Now let me you just try to see this picture, and I want that just by observing this image, what is your opinion? Can you put your thoughts on that image? Is there what you actually feel? Yes, please. You can unmute yourself. I have given that authority. फ्रेंडशिप. Friendship. Very good. Real happiness in Real childhood. happiness. हेल्दी फ्रेंडशिप. Healthy friendship. Sister and bro relationship. No, I'm not listening clearly. Will you please repeat? She is Voice telling low. sir, sister and brother relationship. Okay, sister and brother relationship. Care. Happy point. Right understanding. Okay. So definitely, if you see this image, as we know that different person, different thoughts, so definitely the different thoughts comes in our mind. Is it right? So definitely, if you see this image, actually, my view is that we feel happy. कारण ही इमेज बघितल्यानंतर आपण आनंदी होतोय. Is it right? We feel happy just by observing this image. It means that actually this image is related to the strong relationship, healthy relationship, and that's why we feel happy. Experience करताय का बघा. म्हणजे फक्त ही इमेज बघितली की या इमेजमध्ये तुम्हाला एक स्ट्रॉंग रिलेशनशिप दिसेल, तुम्हाला एक हेल्दी रिलेशनशिप दिसेल. बरोबर आहे. इट्स अ मॅटर ऑफ आय अँड आय ओनली, नॉट द मॅटर ऑफ अ बॉडी. इज इट राईट? इट्स अ मॅटर ऑफ आय अँड आय. आणि फक्त ही इमेज जरी बघितली तरी आपल्याला आनंद होतोय. म्हणजे इथंच आपल्याला आन्सर मिळून जाते की वेन वी वॉन्ट दॅट द हॅपीनेस इन अ रिलेशनशिप, our relationship must be strong and healthy. Get it my point? And as I say that, for that we have to understand all these 9 values. We have to implement these 9 values. Is it right? And beyond that, we must have that the right feeling in the relationship is there. So these are the key points behind that the relationship is there. Is it right? And now let's we start with our first feeling, which is nothing but the trust. That is called as a foundational value of a relationship. Why the trust?
In Marathi, we call it a Vishwas. Why we call it a foundational value? Because every relationship starts with a trust. That's why it is called as a foundational value is that. फक्त आणि फक्त या एका व्हॅल्यूज वरती आपले रिलेशनशिप स्टार्ट होते. So what is meant by the trust? The trust is to be assured that the other intends to make me happy and the prosperous. हा नेमका ट्रस्ट म्हणजे नेमका काय, विश्वास म्हणजे नेमका काय, की दुसरा व्यक्ती, इतर व्यक्ती मला आनंदी आणि प्रॉस्परस बनवू इच्छितो, हा विश्वास ज्यावेळेस आपल्यामध्ये असतो, दॅट इज कॉल्ड एज अ ट्रस्ट. त्यावेळेस आपण स्ट्रॉंग रिलेशनशिप बिल्ड करू शकतो. Is it right? Now with this, before going to proceed further, now I will try to again launch that the one poll, and in that one poll there are total 8 questionnaires are there, 8. So you need to answer to these questions, and then I will try to discuss my points afterwards. Okay, so definitely I just try to launch that the poll here. Okay, all of you please check that question, it will display on your screen. I think for division E, F and G there is a problem for launching that the poll here, because I have not uploaded to this division. Okay, no doubt. Let me ask that the few questions afterwards. I will give that the few questions to you, and then we will start our discussion. Okay, already I have opened that the poll, so definitely I will give that 1 minute to solve this the questionnaires, total 8 questionnaire. And I'm extremely sorry for division E, F and G, because I don't know, I just uploaded that polls but it is not visible here, so definitely some part is missing from my side. I'm extremely sorry for that, but I will give that the small task to division E, F and the G. You just observe on your screen, there are total 8 questions are there, 1A, 2A, 3A, 4A. Similarly, 1B, 2B, 3B and 4B. You just try to think on it for 1 minute. पोल सबमिट होत नाही, असं पोल सबमिट केलेत का? मला वाटतं 94 स्टुडंटनं पोल सबमिट केलं आहे. D09, will you please check your network or the connection problem or range problem, whatever it may be, you can submit it once again, no problem.
Okay, now hope that everyone have submitted the response. Now I will end at the poll here. Okay, now we will have that the discussion, because I'm not going to share that the result of this poll, because definitely the different person, the different opinion about that the life is there. Now, as we are going to start the first value in the relationship, and that is nothing but the trust. In Marathi we call it a vishwas, and as I say that every relationship starts with the trust, that's why we call it a foundation value. आता इथं काही क्वेश्चन्स दिलेले आहेत, त्याचे दोन ग्रुप तयार केलेले आहेत मी, ग्रुप ए आणि ग्रुप बी. आता ग्रुप ए मधले क्वेश्चन्स काय आहे बघा. डू आय वॉन्ट टू मेक मायसेल्फ हॅपी, मला स्वतःला आनंदी करायचे आहे का? व्हॉट इज युअर आन्सर? You can unmute yourself. You can unmute yourself and give me that answer. Yes, sir. Yes, sir. Yes. Yes, sir. प्रत्येक जण स्वतःला आनंदी बघू इच्छितो. म्हणजे 1A च मला वाटतं 100% आन्सर हे यस आहे. इज इट राईट? डू आय वॉन्ट टू मेक मायसेल्फ हॅपी, आन्सर इज यस. आता सेकंड ए बघा. डू आय वॉन्ट टू मेक अदर हॅपी, म्हणजे Yes, sir. मला इतरांना आनंदी करायचे आहे का? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes. म्हणजे दुसऱ्या ए च पण आन्सर यस येत आहे. आता बघा, मला कॉन्ट्रीब्युशन पाहिजे त्याचं तुमचं याच्यामध्ये. डज द ऑदर वॉन्ट टू मेक हिमसेल्फ हरसेल्फ हॅपी, म्हणजे इतर लोक त्यांना स्वतःला आनंदी करू इच्छितात का? हो. Yes, sir. Yes, sir. प्रश्न मी अजून Yes, एकदा sir. रिपीट करतो. Yes, इतर sir. लोक त्यांना स्वतःला आनंदी ठेवू इच्छितात का? Can't say. Can't say. कांट से. ओके, आता बघा तिसऱ्या प्रश्नापासून तुमचा आन्सर थोडस कांट से यायला चालू झालेलं आहे, कारण आपण सांगू शकत नाही त्यांच्याबद्दल. आता चौथा क्वेश्चन बघा. डज द ऑदर वॉन्ट टू मेक मी हॅपी, इतर लोक मला आनंदी ठेवू इच्छितात का? Can't say. Can't say. म्हणजे फक्त पहिल्या दोन क्वेश्चनला 100% येस मिळालंय, आणि तिसऱ्या आणि चौथ्या क्वेश्चनला काही येस म्हणत असतील, काही सांगू शकत नाही असं म्हणत असतील. आता हा ए पार्ट तर संपला, याच्यावरती येऊया आपण पुन्हा. आता बी पार्ट बघा. एम आय एबल टू मेक मायसेल्फ ऑलवेज हॅपी, मी स्वतःला नेहमी आनंदी ठेवतो का? Can't say. Can't No, say. sir. No, sir. आता ह्याच्यामध्ये पण पुन्हा बघा असं आलं की नो, त्याच्यानंतर यस आणि कांट से, या तिन्हींचाही इथं संगम झालेला आहे बघा. आता बी क्वेश्चन मध्ये, आता टू बी बघा. एम आय एबल टू मेक अदर्स ऑलवेज हॅपी, मी इतरांना कायम किंवा नेहमी आनंदी ठेवतो का? No. Yes. No. आता तर इथं यस पण आलं नाही, आता इथं नो आणि कांट से आलं बघा. म्हणजे दुसऱ्या प्रश्नापासून यस पण आलेलं आहे. थोडंसं बारकाईने याचं ऑब्झर्वेशन करा. इज द ऑदर एबल टू मेक हिमसेल्फ और हरसेल्फ ऑलवेज हॅपी, म्हणजे इतर लोक स्वतःना नेहमी आनंदी ठेवतात का? Can't say. Can't say. आता इथं नो आलं नाही, आता इथं फक्त कांट से येत आहे. याच आहे. आणि आता लास्टचा क्वेश्चन आहे. इज द ऑदर एबल टू मेक मी ऑलवेज हॅपी, ऑदर मला कायम किंवा नेहमी आनंदी ठेवतात का? No, sir. No, sir. इथं मेनली फोकस नो ला आला बघा. याच आहे. No. मग आता या प्रश्नावरून, या क्वेश्चन वरून आपण आपल्या रिलेशनशिप मधला ट्रस्ट चेक करायचा आहे. ज्या अर्थी आपण म्हणतोय की मला स्वतःला आनंदी ठेवू इच्छितो, किंवा मी दुसऱ्यांना पण आनंदी ठेवू इच्छितो. ॲज वी नो दॅट the basic motto behind that every relationship is a continuous happiness and the prosperous. मग आपल्यामध्ये तो विश्वास का नाहीये की दुसरे पण मला आनंदी ठेवू इच्छितात?
बरोबर आहे. म्हणजे इथं विश्वास आहे का त्या रिलेशनशिपमध्ये? ज्यावेळेस आपल्या मनामध्ये असा प्रश्न येतोय किंवा तिथं आपण कांट से म्हणतोय किंवा नो म्हणतोय की दुसरा मला आनंदी ठेवू इच्छितो का किंवा दुसरा मला आनंदी ठेवतो का, याच्यावरती आपल्याकडे क्वेश्चन मार्क आहे. म्हणजे त्या ठिकाणी ट्रस्ट मिसिंग आहे. त्यानंतरचा प्रश्न असा होता की दुसरे इतर लोक त्यांना स्वतःला आनंदी ठेवतात का, याच्यावरती पण आपला प्रश्न होता. त्या ठिकाणी पण आपला आन्सर नो किंवा कांट से होतं. अरे आपल्याला माहित आहे की फॉर ऑल ह्युमन बिईंग व्हॉट इज द बेसिक मोटो, व्हॉट इज द बेसिक अस्पिरेशन्स? द बेसिक Continuous अस्पिरेशन्स इज टू continuous ऑलवेज बी इन happiness हॅपी स्टेट. and मग prosperity. आपल्याला का असं वाटत नाही की इतर लोक स्वतःला सुद्धा आनंदी ठेवतातच? तिथं ट्रस्ट मिसिंग आहे. त्यानंतर बी पार्ट मध्ये तर कोणाचाच कुठल्याच क्वेश्चनला आन्सर येस आलं नाही. पार्ट बी मध्ये म्हणजे पहिला प्रश्न असा होता, आय एम एबल टू मेक मायसेल्फ ऑलवेज हॅपी. मी स्वतःला नेहमी आनंदी ठेवतो का? तर त्या ठिकाणी आन्सर येत होतं यस, नो किंवा कांट्स आहे. तिन्हीचा संगम होत होता. कारण पहिला 1A आन्सर काय होतं, डू आय वॉन्ट टू मेक माय सेल्फ हॅपी, म्हणजे मला स्वतःला आनंदी करायचंय का? तर त्या ठिकाणी सगळ्यांचं 100% विद्यार्थ्यांचं आन्सर होतं यस. मग हे 1B ला आन्सर यस का आलं नाही? एम आय एबल टू मेक माय सेल्फ ऑलवेज हॅपी. म्हणजे तिथं तर पहिला स्वतःवरतीच विश्वास नाहीये, हा प्रश्नचिन्ह तिथं उपस्थित झालेला आहे. लक्षात येत आहे? आणि त्यानंतर मग इतर लोकांवरती, इतर लोक मला आनंदी ठेवतात का, याच्यावरती तर फार मोठा प्रश्न आपल्यामध्ये आहे. लक्षात येत आहे? दॅट इज कॉल्ड ॲज अ ट्रस्ट. म्हणून तर त्याला फाउंडेशन व्हॅल्यू म्हणलेला आहे. ज्या वेळेस रिलेशनशिप मध्ये असे क्वेश्चन येत राहतील की तो मला आनंदी ठेवतो का, त्यावेळेस डेफिनेटली कुठंतरी प्रॉब्लेम आहे हे समजून घ्यायचं आहे. तिथं सेल्फ इन्व्हेस्टिगेशनची गरज आहे. लक्षात येत आहे? म्हणजे काय की आता तुम्ही म्हणताल की असं कसं काय सर म्हणू शकता की दुसरा मला काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करू शकेल, माझ्या पाठीमागं काहीतरी बोलू शकेल. नाही, तिथं ट्रस्ट मिसिंग आहे. त्याचं त्या ठिकाणी आता या सर्व गोष्टीमध्ये पुन्हा बोलायचं झालं तर दोन गोष्टी येतात. द वन इज अ इंटेन्शन. इंटेन्शन काय आहे, अँड द अदर वन इज अ कॉम्पिटन्स. त्याची क्षमता काय आहे. दॅट इंटेन्शन अँड कॉम्पिटन्स वी नीड टू अंडरस्टँड व्हेरी क्लिअरली. देन डेफिनेटली this understanding in between that intention and competence will help us to make our relationship strong and healthy. म्हणजे याचे आन्सर्स तुम्ही स्वतःमध्ये शोधायला पहिल्यांदा प्रयत्न केला पाहिजे. लक्षात येत आहे? दॅट इज कॉल्ड ॲज अ ट्रस्ट. मग आता जर असा प्रश्न येत असेल बघा की आता तुम्ही मला वाटतं पेन आणि पेनवरती किती जणांची नावं लिहिलेत मला माहीत नाही. मी असं समजून चालतो की प्रत्येकाने एक तरी नाव लिहिलं असेल. तर आता त्या रिलेशन बरोबर हे 8 प्रश्न विचारून बघा आणि आता मला सांगा की तुमचं स्ट्रॉंग आणि हेल्दी रिलेशनशिप किती व्यक्तींबरोबर आहे. फादर जर तुमचा मदर आन्सर कांट से येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही स्ट्रॉंग रिलेशनशिप म्हणू शकत नाही. त्या ठिकाणी तुम्ही हेल्दी रिलेशनशिप म्हणू शकत नाही. एम आय क्लिअर? इज इट दॅट क्लिअर? Yes, sir. दॅट इज कॉल्ड ॲज अ ट्रस्ट. हा खरा विश्वास आहे. आणि याच्यासाठी सगळ्यांनी पहिल्यांदा स्वतःला अंडरस्टँड करून घेतलं पाहिजे. हे 8 क्वेश्चन तुम्हाला सेल्फ एक्सप्लोरेशन करायला भाग पाडतील. हे 8 क्वेश्चन तुम्हाला सेल्फ इन्व्हेस्टिगेशन करायला भाग पाडतील. गेट इट माय पॉइंट? सो दिस इज द फर्स्ट व्हॅल्यू. आणि आता मला सांगा की पहिल्याच व्हॅल्यूमध्ये आपण कायम फेल ठरतोय. That's why we cannot create the strong and healthy relationship with our other human beings. This is my point is that. Yes. Okay.
So let's we move forward. Let me go to that the next slide. Okay. So right now I say that to make that the strong relationship, we must understand the intention and the competence. बघा, आपण ॲज अ ह्युमन बिंग आपल्या प्रत्येकाला वाटतं की आपलं रिलेशनशिप हे स्ट्रॉंग आणि हेल्दी असलं पाहिजे. अँड वी ना ऑलवेज ट्राय टू अनालाइज युअर ओन रिस्पॉन्स और इन मेनी थिंग्स वी हॅव टू क्लिअर इट. इज इट राईट? म्हणजे आपण कायम रिलेशनशिपमध्ये या दोन गोष्टींचा पण विचार केला पाहिजे, दॅट इंटेन्शन अँड द कॉम्पिटन्स. म्हणजे काय, एक्झाम्पल देऊन सांगतो बघा. दोन व्यक्तींमध्ये रिलेशनशिप आहे, फ्रेंडशिप आहे, मित्र आहेत चांगले असं मी म्हणतो. सपोज एखाद्या व्यक्तीकडून एखाद्या वेळी एखाद्या अडचणीच्या वेळी दुसऱ्या मित्राला मदत करणं झालं नाही. दोन मित्र आहेत आणि त्या दोन मित्रांमध्ये आपण असं म्हणूया की चांगली मैत्री आहे, पण त्यातला एक मित्र थोडासा अडचणीमध्ये आहे आणि दुसऱ्या मित्राला त्याच्या अडचणीच्या वेळेस त्याला मदत करणं झालं नाही. आता हा एक सिच्युएशन लक्षात घ्या. मग हे सिच्युएशन घेतल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय काय येऊ शकतो? टेल मी दॅट. काय काय येऊ शकतं? का त्या दुसऱ्या मित्रानं का मदत केली नसेल? गुड अंडरस्टँडिंग. येस. काय होऊ शकतं? का बरं मदत करू शकला नाही तो? त्याचं इंटेन्शन रॉंग असू शकतं. म्हणजे त्याला त्याच्यामध्ये त्याचं इंटेन्शन रॉंग असू शकतं. म्हणजे त्याला असं वाटत असेल की त्यानं बरं झालं त्याला ते अडचणीत पडला, असं असं झालं होतं, यापूर्वी काहीतरी झालं होतं, बरोबर आहे, असं आपण कन्सिडर करतो. त्याचं इंटेन्शन रॉंग असू शकतं. लक्षात येत आहे? किंवा आपण असं म्हणतो की त्यानं मुद्दाम होऊन मला मदत केली नाही, की असं पण काहीतरी आपल्या मनामध्ये येऊ शकतं. परंतु देर आर सो मेनी वेज वी नेव्हर थिंक अबाउट इट. कारण ज्या वेळेस आपण एका क्रिटिकल सिच्युएशन मध्ये असतो त्यावेळेस आपण कायम एक्सपेक्ट करतो की मित्रांना आपल्याला त्यावेळेस आलंच पाहिजे, मग कुठलीही सिच्युएशन असू दे, हे आपण एक्सपेक्ट करतो त्या रिलेशनशिपमध्ये. आणि त्यामुळं जर तो मित्र त्यावेळी जर आपल्याला मदत करू शकला नाही तर आपलं रिलेशनशिप हे स्पॉइल होतं. एक्झाम्पल घ्या, एक्झाम मध्ये एका मित्रानं दुसऱ्या मित्राला विचारलं, बाबा ह्याचं काय एमसीक्यूचं आन्सर काय आहे, दुसऱ्या मित्रानं त्याला सांगितलं नाही. आता का सांगितलं नाही ती पुढचा भाग आहे, परंतु सांगितलं नाही म्हणलं तर पुढची सिच्युएशन काय असू शकते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक्सप्लेन करण्याची गरज नाही. गेट इट माय पॉइंट? म्हणजे आपण रिलेशनशिपमध्ये कायम इंटेन्शनवरती डाऊट घेतो, कायम इंटेन्शनवरती डाऊट घेतो, पण ते तसं नाहीये, हे लक्षात येण्याची गरज आहे. वी हॅव टू थिंक अबाउट इट्स अ कॉम्पिटन्सी. म्हणजे ज्यावेळेस पहिला मित्र हा क्रिटिकल सिच्युएशन मध्ये होता त्यावेळेस दुसरा मित्र त्याला मदत करू शकला नाही, त्यावेळेस आपण असं समजलं पाहिजे किंवा आपल्यामध्ये असा थॉट असला पाहिजे की त्याची कॅपॅसिटी नव्हती त्यावेळेस मदत करायची, किंवा त्याच्याकडे काहीतरी क्रिटिकल प्रॉब्लेम आला असेल त्यामुळे त्यानं मदत करू शकला नाही. म्हणजे त्या ठिकाणी विश्वास पण नाहीये आपला. जर आपल्यामध्ये जर असा थॉट आला की त्यानं मुद्दाम होऊन केलं, त्याला माहीत असून तो मदत करायला आला नाही, त्याला ते आन्सर माहीत होतं तरी देखील त्यानं सांगितलं नाही, मीन्स वी आर ऑलवेज टेकिंग डाऊट ऑन इट्स इंटेन्शन. आपण त्याच्या इंटेन्शनवरती डाऊट घेतो अँड डेफिनेटली आफ्टर दॅट वी स्पॉइल दॅट रिलेशनशिप. बट इट इज नॉट द फॅक्ट. द फॅक्ट इज दॅट द कॉम्पिटन्सी, त्याची क्षमता तिथं कुठंतरी कमी पडते. दॅट क्लिअर? सो यू नीड टू अंडरस्टँड दिस थिंग्स, दॅट इंटेन्शन अँड द कॉम्पिटन्स. मग आपल्या घरामध्ये सासू सुनेमध्ये भांडण होतं, कायम आपण ऐकतो बघा, ह्याचं इंटेन्शनच रॉंग आहे, ह्याचं इंटेन्शनच रॉंग आहे, त्यामुळं ती तशी वागली, त्यामुळं त्यानं असं केलं, त्यामुळं त्यानं तसं केलं, तसा प्रसंग आणला. इंटेन्शनवरती डाऊट घेतो. बट दॅट इंटेन्शन ऑफ ऑल ह्युमन बिईंग
is to make ourselves happy and that other self is also happy. This is the statement which is based on natural acceptance. म्हणजे प्रत्येकाचं इंटेन्शन काय आहे की मी पण आनंदी राहिलं पाहिजे आणि दुसऱ्यांना पण आनंदी राहिलं पाहिजे. पण ज्या वेळेस आपण इंटेन्शनवरती डाऊट घेतो म्हणजे त्या ठिकाणी आपला ट्रस्ट फेल जातो. तर त्या ठिकाणी जर चुकीचं काही घडलं जरी दुसऱ्याकडून तर आपल्यामध्ये हा थॉट पाहिजे की त्याच्यामध्ये ती क्षमता नाहीये, त्याच्यामध्ये ती कॅपॅसिटी नाहीये. मी अडचणीमध्ये आहे, मला मदत हवी आहे, हे समजण्याची कॅपॅसिटी नाही आहे त्याची, ही समजण्याची त्याची क्षमता नाही आहे किंवा मला मदत करण्याची त्यावेळेची त्याची कॅपॅसिटी नाही आहे, क्षमता नाही आहे, अंडरस्टँडिंग नाही आहे, हे समजणं लक्षात आहे. बट इट्स इंटेन्शन इज प्युअर. परंतु त्याचं इंटेन्शन प्युअर आहे. तर काय प्युअर आहे? तो मला पण आनंदी ठेवू इच्छितो. हे आपण करतो का? आपण कायम इंटेन्शनवरती डाऊट घेतो. दॅट इज अवर ब्लंडर मिस्टेक इन अवर लाईफ. आता याच्यावरती खूप बोलण्याजोगे आहेत, खूप एक्झाम्पल देण्याजोगे आहेत. बट आय थिंक अवर the time is over now. So with this, definitely I just try to conclude this my session here. Okay.